आणि अक्षतेच्या दुनियेत तुमचं स्वागत आहे। तर मंडळी, मी आजकाल YouTube वरती एक नवीन टॉपिक बघते, क्लीन गर्ल मेकअप लुक किंवा क्लिअर गर्ल मेकअप लुक असा। तर हा बेसिकली काही नाही, नो मेकअप मेकअप लुक आहे। हा मेकअप लुक आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे। चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर पहिला आपण फेसला मॉइश्चराइज करूया आणि मी यूज करते आहे पॉन्ड्सचा हा मॉइश्चरायझर। मी यूज करणार आहे हा इनसाइडचा प्राइमर। नेक्स्ट मी यूज करते आहे हे कंसीलर। हे बेनिफिट्सचा कंसीलर आहे। Keep it low key, keep it softly spoken, with no strings tying you to me. I'm happy in your company with no emotion, cause my love deserves. नंतर एक अशा स्पंजनी वेट स्पॉन्ज घ्यायचा आणि त्याच्यानी हलक्या हलक्या डॅबिंग मोशन मध्ये हे तुमच्या स्किन मध्ये सेट करायचं। I never wanna look at a house in the garden. I never wanna lock you down. I know you're not mine, it's just my turn. तर आपलं कंसीलर ब्लेंड करून झालं आहे। नेक्स्ट आपण ह्याला सेट करूया। तर आपण ह्याला सेट करण्यासाठी हा फिटमीचा कॉम्पॅक्ट पावडर यूज करणार आहे। हा शेड आहे 230। ह्याला आपण या कुबुकी ब्रशनी आपल्या फेसमध्ये सर्क्युलर मोशनमध्ये सेट करणार आहे, जेणेकरून आपण जे कंसीलर लावलेलं ते लॉक होऊन जाईल। It's my turn, but we can stay. तर नेक्स्ट मी माझे थोडेसे आयब्रो असे फिल इन करणार आहे, कारण की खूप गॅप्स असल्यामुळे ते चांगलं दिसत नाही। तर एकदम बेसिक, एकदम हलकं, एकदम डार्क असं नाही करायचं, कारण की आपल्याला एव्हरीडे मेकअप लुक किंवा क्लीन असा लुक पाहिजे। एकदम हलका हलकासा मी फक्त शेप देणार आहे। तर त्यासाठी मी यूज करते ही पेन्सिल। ही मिस क्लेअरची पेन्सिल आहे। Still have fun for now. तुम्ही बघितलं असाल मंडळी, तर मी खूप खाली अशी पेन्सिल पकडली आहे। ह्याचं कारण असं की खूप फोर्स लागून ते जास्त डार्क नको व्हायला आणि खूप हलक्या हाताने ते ओढली गेली पाहिजे, म्हणून मी एकदम खाली अशी पेन्सिल पकडली आहे। You told me you don't really do commitment, trust me, consider your message received. When you said मी हा आयब्रो जो मी केला आहे त्याला सेट करण्यासाठी मी ब्राउ जेल यूज करते। तर हा आहे गिव्ह मी ब्राउ, बेनिफिट्सचा गिव्ह मी ब्राउ असा जेल आहे। हा मिनी साईज मध्ये आहे, तुम्ही नायका स्टोर मध्ये सुद्धा जाऊन चेक करू शकता। तर हे एक आपलं जसं मस्कारा असतं तसं एक ब्राउ जेल आहे, म्हणजे जसं तुम्ही ब्राउला सेट केलं हे तसंच दिवसभर राहतं। you couldn't take us too seriously, I must admit. तर नेक्स्ट मी यूज करणार आहे कंसीलर किंवा एक कॉन्टोरिंग पावडर किंवा एक हॅक। जर तुम्हाला मी सांगितलं तुमच्याकडे कुठलाही जर कंसीलर किंवा कॉन्टोरिंग पावडर नसेल किंवा कुठलं एक ब्राऊन कलरचं, एक लाईट ब्राऊन कलरचं किंवा डार्क ब्राऊन कलरचं तुमच्याकडे आय शॅडो असेल, तर त्या आय शॅडोला सुद्धा हलकं हलकं तुम्ही एक कॉन्टोरिंग पावडर म्हणून यूज करू शकता। तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा एक माझ्याकडे ब्राऊन कलरचा आय शॅडो आहे। हा मी एक कॉन्टोरिंग म्हणून तुम्हाला यूज करून दाखवते। Relieved, cause I never wanna play happy families with you, but I like having you around. I'm fully aware this is a flash. हा फेस एकदम असा स्कल्प्टेड असा वर मस्तपैकी ओढलेला आणि असं छान असा दिसतोय। आणि हा फेस बघितला तर एकदम असा उतरलेला, हा डिफरन्स तुम्हाला क्लिअरली दिसेल। तर आपण हा फेस पण करून घेऊया। तर छान एक असा फेसला आपल्या कंटोरिंग झाल्यानंतर आपण तोच एक साधारण ब्रश घेऊया, तो सेम असा आय शॅडो घेऊन हलका हलका आपल्या आयलिड्स वरती असं डार्क करूया। तुम्ही एक हलका असा डिफरन्स बघू शकता, म्हणजे जे व्हाईट व्हाईट असं पावडर दिसत होतं तसं दिसणार नाही, तसं छान क्लीन असा लुक येईल। But we can still have fun for now. नेक्स्ट आपण यूज करणार आहे हे आय लॅशेसचं कलर। हे असं एक साधारण आय लॅशेस कलर आहे। हे काय करतं, एकदम इन्स्टंट तुमच्या आय लॅशेसला लिफ्ट करतं। जर तुम्ही असंच बघितला तर हा डोळा किती असा ओपन अप झालेला दिसतोय आणि हा डोळा असा
एक साईडने एकदम बंद आणि छोटा असा दिसतंय. तर हे इन्स्टंटली आय लॅशेस कलर आपल्या लॅशेसला कर्ल करतं आणि थोडंसं डोळा ओपन अप करतं. नेक्स्ट मी यूज करणार आहे हे मस्कारा. हे सफोराचा मस्कारा आहे. तर ह्याला मी 2-3 लेअरमध्ये यूज करीन, म्हणजे एकाच वेळेला भरपूर असं लावू नका. एक लेअर लावा, हलका थांबा, थोडं सुकल्यानंतर सेकंड लेअर लावा, नाहीतर ते खूप असं जाड जाड आणि छान दिसणार नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लायनर सुद्धा यूज करू शकता किंवा एक हलकं स्मोकी लुक असं देऊ शकता. मला एकदम क्लीन आणि एकदम बेसिक लुक ठेवायचा होता म्हणून मी लायनर वगैरे काही लावलं नाही. जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लायनर यूज करू शकता. मी ही स्टेप स्किप करते. नेक्स्ट आपण इथे यूज करणार आहे एक न्यूड लिपस्टिक. आणि माझ्याकडे 2 लिपस्टिक आहे न्यूड, तर तुमच्यावरती आहे तुम्ही कुठली वापरता. तर ही दुसरी आहे ही मॅकची, तर मी ही आधी लावणार आहे. याच लिपस्टिक वरती मला थोडंसं असं फुलर लिप्स पाहिजे असतात म्हणून मी ही जी तुम्हाला लिपस्टिक दाखवते ही आहे मिस क्लेअरची सॉफ्ट मॅट लिप क्रीम 15A असा ह्याचा शेड आहे. तर ही मी फक्त हे जे क्यूपिड बो हे जे मधला भाग आहे तिथे लावणार आहे. I meant what I said when I said it. Instantly आपले लिप्स असे एकदम फुलर असे दिसतात मोठे. What I said when I said it, lady. आणि हीच लिपस्टिक मी थोडीशी अशी म्हणजे चीक्स वरती लावणार आहे ब्लश म्हणून. मी ब्लश नाही लावणार आहे, हीच लिपस्टिक एक यूज करणार आहे. Never wanna look at a house in the garden. I never wanna lock you down. I know you're not mine, it's just my turn, but we can still have fun. लास्ट मी थोडंसं हायलायटर यूज करणार आहे. तर मी हायलायटर याच माझ्या मेकअप रेव्होल्यूशनच्या पॅलेटमधून एक हायलायटिंग शेड आहे. हाच हायलायटर घेऊन मी थोडंसं माझ्या स्किनला हायलाइट करेन. No, I never wanna play happy families with you, but I like having you around. I'm fully aware this is a flash in the pan, but we can still have fun for now. Yeah, we can still have fun for now. Oh, we can still have fun for now. तर हे होतं आपलं फिनिश मेकअप लुक. हा लुक तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन व्हिडिओ आणि नवीन विषयावरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडणार असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग. बाय बाय.